अगदी 2000 पिनकोड्स आहेत, त्या पिनकोड्सवरती देखील आपले जे मसाले आहेत ते अगदी सुरक्षितपणे जातात, अगदी लवकर जातात. घराचं लोकेशन टाकतो जिथून आम्ही हे जे मसाले आहेत ते कुरिअर करतो. तर त्यामुळे तुम्हाला कोणताही स्ट्रेस घ्यायची गरज नाही किंवा कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार नाही आहे किंवा कोणताही व्लॉग दाखवणार नाही आहे. तर आमचा जो मसाल्याचा बिझनेस आहे त्या बिझनेसविषयी काही प्रश्न तुमच्याच मनामध्ये आहेत. तर सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी मी जी पोस्ट टाकली होती, तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला या कमेंटद्वारे विचारा. त्यामध्ये देखील लोकांनी काही प्रश्न विचारले होते किंवा आमचे जे काही रेसिपीज आहेत त्यामध्ये देखील बऱ्याच जणांनी असे मसाल्याविषयी प्रश्न विचारले होते. त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्या विचारल्या होत्या. तर सगळ्या शंकांची उत्तरं मी देण्यासाठी इथे आलेलो आहे. तर म्हणजे जेव्हा पण तुम्ही आमच्या उन्हाळी रेसिपीज पाहता, ज्यामध्ये आम्ही भरपूर सारे मसाले बनवलेले आहेत किंवा वाळवणीचे प्रकार बनवले आहेत, तर त्यामध्ये तुमची जेव्हा मसाला आमच्याकडनं घेण्याची इच्छा होते ना, तेव्हा तुमच्या मनामध्ये सर्वात पहिले काही बेसिक प्रश्न असतात. ते म्हणजे हा मसाला चांगला असेल की नाही, किंवा आम्ही जर मागवला तर तो आमच्याकडे पोहोचेल की नाही. तर असे आणखीन बरेच सारे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आहेत ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बघा, इथे समोर जो पेपर आहे यामध्ये मी सगळे प्रश्न इथे लिहून काढलेले आहेत. त्याचीच मी तुम्हाला आता एक एक करून उत्तरं देणार आहे. ही जी व्हिडिओ आहे ना ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्याच मनातला असा एखादा प्रश्न असेल जो मी या व्हिडिओमध्ये घेतला असेल, परंतु तुम्ही ही व्हिडिओ स्किप केल्यामुळे तो चुकून तुमच्याकडनं ऐकायचं राहून गेला असेल आणि त्यामुळे तुमचं कदाचित या प्रश्नाचं निरासन होणार नाही. तर त्याच्यामुळे ही व्हिडिओ जी आहे ती कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. थोडीफार व्हिडिओ नक्कीच मोठी येईल, कारण हे बघा, तुमच्याच मनामधले आहेत ना काही प्रश्न आहेत ते मी या पेपरावरती लिहिलेले आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ते मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मग म्हणजे आपण आता सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला प्रश्न आहे मित्रांनो, तो म्हणजे तुम्ही कोणकोणते मसाले विकता. जसं तुम्ही प्रगत लोकेच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं होतं, ते जेव्हा आमच्या घरी आले होते तेव्हा आम्ही तुम्हाला 2 प्रकारचे मसाले दाखवले होते. तो म्हणजे एक म्हणजे घाटी मसाला आणि एक मालवणी मसाला. कारण कसं होतं, जर जास्त प्रकारचे मसाले ठेवले ना तर कोणत्याही एका मसाल्याकडे ना लक्ष केंद्रित करायला ना भरपूर सारा वेळ लागतो आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची अशी बरीच कामं असल्यामुळे ना तितकासा वेळ आम्हाला भेटत नाही. आणि त्यामुळेच आम्ही 2च प्रकारचे मसाले ठेवतो, परंतु ते अगदी उत्तम क्वालिटीचे ठेवतो. तर मित्रांनो, तिसरा प्रश्न असा आहे, तो म्हणजे तुम्ही किती वर्षापासून मसाला विकता. तर मित्रांनो, माझी जी आई आहे ती मालवणी होती आणि लग्न झाल्यानंतर ती घाटी परिवारामध्ये आली आहे. त्याच्यामुळे ना तिला ना लहानपणापासूनचा मालवणी मसाल्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो होताच, आणि लग्नानंतर अगदी 20-25 वर्षाचा घाटी मसाला देखील बनवण्याचा तिला एक्सपिरियन्स आहे. तर मित्रांनो, गेल्या 10 वर्षापासून आम्ही जेवणाच्या ऑर्डर्स घेतो आणि गेल्या 6 वर्षापासून ना मित्रांनो आम्ही ऑफलाईन पद्धतीने मसाल्याच्या ऑर्डर्स घेत होतो. परंतु जेव्हापासून आमचे कोल्हापुरी किचनचे चॅनल आम्ही ओपन केलेलं आहे यूट्यूबवरती, तेव्हापासून आम्ही ऑनलाईन पद्धतीने अगदी संपूर्ण भारतभरातून आम्ही या मसाल्याच्या ऑर्डर्स घेतो. आता सर्वात मोठा प्रश्न जो असा आहे, जो प्रत्येकाच्या मनामध्ये जो बेसिक प्रश्न असतो, तो म्हणजे हा मसाला चांगला असेल की नाही. तर मित्रांनो, सांगू इच्छितो, जर तुम्ही हा जर प्रश्न विचारत असाल तर नक्कीच तुम्ही आमचा घाटी मसाला किंवा मालवणी मसाला जे काही इतर मसाल्याचे व्हिडिओ आहेत ते पाहून तुम्ही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आलेला आहात. तर त्या व्हिडिओमध्ये जेवढे मित्रांनो आम्ही घटक घेतले होते ना, मालवणी मसाला जो आहे त्यामध्ये आम्ही 27पेक्षा जास्त घटक वापरतो आणि घाटी मसाला जो त्याच्यामध्ये आम्ही 32पेक्षा जास्त घटक वापरतो. आता तो जो तुम्ही व्हिडिओ पाहताय त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देखील देईन. जो घाटी मसाला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलात ना, अगदी त्याच पद्धतीने आम्ही घाटी मसाला तो बनवतो. फक्त त्या व्हिडिओमध्ये आम्ही 2 प्रकारच्याच मिरच्या वापरल्या होत्या. तर ॲक्च्युलीमध्ये आम्ही जेव्हा ऑर्डर्स देतो तेव्हा 5 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरतो. त्याची नावं देखील मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे की हा जो मसाला आहे तो आम्ही जर तुम्हाला ऑर्डर केला तर तो आमच्यापर्यंत पोहोचेल की नाही, किंवा ते आम्ही ऑर्डर दिल्यानंतर मग तुम्ही तो मसाला जो आहे तो ट्रॅक करू शकता का. जसं तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती एखादी गोष्ट मागवली की ट्रॅक करू शकतो, तसं तुम्ही करू शकतात का. तर मित्रांनो, सांगायला खूप आनंद होईल
माझ्याकडे आहेत ना, आमचे ॲक्च्युली 2 वेगवेगळे कुरिअर पार्टनर आहेत. एक म्हणजे हा पिकमी एक्सप्रेस आहे आणि दुसरा म्हणजे नंदन कुरिअर आहे. तर पिकमी एक्सप्रेस आहे तर मित्रांनो ठाणे, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी आम्ही जर मसाले पाठवायचे असतील तर पिकमी एक्सप्रेस म्हणून आमचा कुरिअर पार्टनर आहे. आणि आउट ऑफ महाराष्ट्र जेव्हा आम्ही मसाले पाठवतो तर त्यासाठी आम्ही नंदन कुरिअरद्वारे हे मसाले पाठवतो. ते बघा माझ्याकडे ना काही इथे मी साठवून ठेवले होते, म्हणजे जपून ठेवले होते. हे जे कुरिअरच्या ज्या पावत्या असतात ना, आता एवढ्या तरी आहेत माझ्याकडे सध्या तरी. तर हे मी तुम्हाला मुद्दाम दाखवण्यासाठीच ठेवले होते की आम्ही जेव्हा एखाद्याला मसाला पाठवतो तर तेव्हा अशा प्रकारे त्यांना कुरिअरचा स्नॅपशॉट काढून पाठवतो. आणि इथे आहे ना, इथे ट्रॅकिंग आय डी असतो, तो तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तो तुम्ही ट्रॅक करू शकता. तर आता जेव्हा तुम्ही ठाणा, मुंबई आणि नवी मुंबईमध्ये जेव्हा हे मसाले मागवता तर जास्तीत जास्त ते तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये घरपोच डिलिव्हरी होते. आणि आउट ऑफ महाराष्ट्र जेव्हा तुम्ही मसाले मागवता तेव्हा मिनिमम 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच डिलिव्हर होते. आणि गुजरातला आहे ना मित्रांनो, जास्तीत जास्त 1च दिवस लागतो. कारण जितके पण आमचे आत्तापर्यंत जे काही कुरिअर मी पाठवले आहेत ना गुजरातच्या कस्टमरसाठी, ते जास्तीत जास्त 1 दिवसामध्येच पोचून जातात. तर पुढचा प्रश्न असा आहे की जेव्हा आम्ही कुरिअरनी ऑर्डर देतो तुम्हाला मसाल्याची, जर ते कुरिअर आमच्यापर्यंत नाही पोचलं तर मग त्याचं पैशाचं रिफंडचं तुम्ही कसं करता? मित्रांनो, आतापर्यंत एक 99% तरी आमचे जे कुरिअर आहेत ते अगदी वेळेवरती घरी पोचलेले आहेत. एखाद दुसरं जेव्हा कुरिअर जेव्हा नव्हतं पोचलं, त्याच्या जो कुरिअरवाल्याने जेव्हा कॉन्टॅक्ट करतात तेव्हा त्या कॉन्टॅक्टला त्यांनी ॲन्सर केलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग ते जे पार्सल आहे ते त्यांच्या घरी पोचलं नव्हतं आणि मग ते माझ्याकडे रिटर्न आलं होतं. मग एकदा ते रिटर्न मला भेटलं ना तर मी तुमचे जे काही रिफंडचे जे काही पैसे आहेत ते मी तुम्हाला तुमचे रिटर्न देऊन टाकतो. तर अशा प्रकारे आमची ही कुरिअरची प्रोसेस आहे. तर मित्रांनो, पुढचा जो प्रश्न तो असा आहे, तो म्हणजे तुम्ही हे मसाले कुठून पाठवता? तर मित्रांनो, आमच्या चॅनलचं नाव भले कोल्हापुरी किचन असेल, परंतु आम्ही हे जे काही मसाले आहेत ते ठाण्यामधून पाठवतो. कारण ठाण्यामधून आम्हाला कुरिअर सर्व्हिस देखील खूप चांगल्या प्रकारे पडते आणि इतर जे काही आम्हाला रॉ मटेरियल वगैरे मिळतं ते सुद्धा आम्हाला ठाण्यामधून जवळ पडतं. त्यामुळे आम्ही ठाण्यामधूनच हे मसाले जे आहेत ते कुरिअर करतो. तुमचं आणखीन कुठे प्लांट आहे का, किंवा तुम्ही अजून कुठे तुमचे मसाले आहेत ते उपलब्ध आहेत का? तर मित्रांनो, अजून तरी आमचे जे मसाले आहेत ते दुसरीकडे कुठेही भेटत नाहीत, म्हणजे दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये उपलब्ध नाही आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर आम्हाला त्या नंबरवरतीच तुम्हाला कॉल करून हे मसाले ऑर्डर करावे लागतील. तुमचे मसाले कुठे कुठे जातात, किंवा आम्ही हे मसाले स्वतः पिक करायला येऊ शकतो का? तर जसं मगाशी मी मित्रांनो म्हटलं तसं आपले जे मसाले आहेत ते अगदी मध्य प्रदेशपर्यंत देखील जातात. तिथे मराठी बांधव आहे जे हॉटेलचा बिझनेस करतात, किंवा गुजरातला देखील आपले बरेचसे कस्टमर आहेत. तर अगदी गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश किंवा अजून 1-2 लोकेशन आहे तिथपर्यंत, अगदी दुबईपर्यंत आपला जो मसाला आहे तो मित्रांनो गेलेला आहे. तर हे स्वतः तुम्ही पिक करू शकता का? तर हो, नक्कीच स्वतः देखील तुम्ही पिक करायला हे मसाले येऊ शकतात. इवन आम्ही ऑफलाईन पद्धतीने जास्त मसाले जे आहेत ते सेल करण्याचा प्रयत्न करतो. तर मिनिमम किती किलोची तुम्ही ऑर्डर घेता? जर तुम्हाला मित्रांनो कुरिअरनी जर हे मसाले घरपोच डिलेवरी हवी असेल तर मग तुम्हाला मिनिमम अर्धा किलोचा मसाला घ्यावा लागेल. किंवा जर तुम्ही स्वतः पिकअपला येणार असाल तर तुम्हाला पिकअपसाठी जर पाव किलो, मिनिमम पाव किलो किंवा 100 ग्रॅमपासून देखील सुरुवात आहे. तुम्ही मसाल्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या वापरतात? तर मित्रांनो, आम्ही या मसाल्यामध्ये लवंगी, शंकेश्वरी, बेडगी, काश्मीरी आणि रेशमपट्टा या 5 प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या वापरतो. तर यातल्या काही मिरच्या आहेत त्या सीजनल असतात, म्हणजे पावसाळ्यामध्ये वगैरे उपलब्ध नसतात, तर मग त्याच्या बदले आम्ही दुसऱ्या एखादी मिरची वापरतो. तर पुढचा प्रश्न असा आहे की आम्हाला जेव्हा मसाला मागवायचा असेल तेव्हा आम्ही पेमेंट कशा प्रकारे करू शकतो? तर मित्रांनो, हा प्रश्न जो आहे तो आम्हाला नेहमी बरेच जण विचारतात. कारण जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं की तुम्हाला जर आम्हाला मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल तर सर्वात पहिले तुम्हाला पेमेंट करावं लागतं. आणि पेमेंट केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही हा मसाला येतो डिस्पॅचला पाठवतो. कारण हा मसाला आम्ही तो फ्रेश तयार करून तुम्हाला देतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर पेमेंट करायचं असेल तर तुम्ही जीपेद्वारे करू शकता, किंवा डायरेक्टली बँक अकाउंटला देखील तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता. तसेच पेटीएम देखील आहे, फोनपे आहे. बरेच आपले ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायचे जे ऑप्शन्स आहेत ते आपल्याकडे
उपलब्ध आहेत. हे कुरिअरचे जे पेपर दाखवले तर मित्रांनो तुम्ही आमच्यावर नक्की 100% विश्वास ठेवू शकता. जेव्हा पण तुम्ही पेमेंट करता ना मित्रांनो, तेव्हा अशा प्रकारे तुम्हाला मी ट्रॅकिंग ID देतो आणि अगदी फ्रेश तुम्हाला जसा पाहिजे तसा मसाला आम्ही बनवून देतो. तर तुम्हाला एकदा आमच्यावर विश्वास ठेवून पाहावाच लागेल जर तुम्हाला हा जो मसाला आहे तो जर हवा असेल तर. आणि जर मसाला चुकून नाहीच पोचला तर तुमचे जे काही रिफंडचे पैसे असतील ते सगळे पैसे रिफंडचे पैसे तुम्हाला 100% ट्रान्सफर केले जातील. अगदी 2000 पिनकोड्स आहेत, त्या पिनकोड्सवरती देखील आपले जे मसाले आहेत ते अगदी सुरक्षितपणे जातात, अगदी लवकर जातात. तर मित्रांनो पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे तुम्ही तुमचं जे रॉ मटेरियल आहे म्हणजे मसाला बनवण्याचं जे रॉ मटेरियल ते कुठून परचेस करता. तर मित्रांनो आम्ही जेव्हा पण मिरच्या मागवतो ना तर आमची जी लवंगी मिरची असते ती आम्ही कोल्हापूरहूनच ऑर्डर करतो. म्हणजे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये जसं आमचा मसाला संपत येईल तसे आम्ही ती ऑर्डर करतो. आणि बाकी इतर जे काही मसाले आहेत ते आम्हाला ठाणा मार्केटमध्ये देखील मिळतात. त्याचे कोणत्याही मिरचीचं आम्ही ना त्याचे जे देठ असतात देठ कुठच्याच मसाल्यामध्ये आम्ही टाकत नाही. मिरच्या आणल्यानंतर ते 2 दिवस जास्तीत जास्त 2 दिवस आम्ही त्याला व्यवस्थितपणे कडक उन्हात वाळवतो. त्यानंतर त्या व्यवस्थितपणे भाजल्या जातात आणि भाजल्याच्या नंतर मग आम्ही त्या दळण्यासाठी पाठवून देतो. आणि जे आमचे जे खडे मसाले आहेत ते सर्व खडे मसाले आहेत मित्रांनो, 1 ते 2 खडे मसाले सोडून बाकी सगळे खडे मसाले आम्हाला ठाणे मार्केटमधून नक्कीच मिळतात. तर मित्रांनो पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे म्हणजे माझे जे काही कलिग्स आहेत मित्र वगैरे आहेत त्यांनी आम्हाला सुचवलं होतं की तुम्ही लालबाग किंवा अलिबागवरून जे मसाले आहेत खडे मसाले आहेत ते का नाही ऑर्डर करत, कारण तिथे भरपूर स्वस्तामध्ये देखील मसाले मिळतात. तर माझा जो मित्रांनो एक्सपिरियन्स होता तर सर्वात पहिले मी अलिबागचा एक्सपिरियन्स सांगेन. अलिबागहून जेव्हा मी खडे मसाले आणि ह्या ज्या मिरच्या मागवल्या होत्या ना तुम्हाला ते स्वस्तामध्ये तर नक्कीच मिळतात, त्यात काही म्हणजे वाद नाही. परंतु त्या मसाल्याला ना अगदी बिलकुल पण असा वास नसतो. म्हणजे जेव्हा मी ते हिंग घेतला होता हिंगाचा त्याला जो वास असतो तो बिलकुल हिंगाचा वास नव्हता. फक्त तो दिसण्यासाठी एक खडा होता परंतु त्याला बिलकुल पण वास नव्हता. आता अशा क्वालिटीचे जे मसाले ते तेव्हा आम्हाला मिळाले होते. आणि लालबागचं जर म्हणाल तर मित्रांनो लालबागमध्ये चांगल्या क्वालिटीचे मसाले वगैरे असतात किंवा मिरच्या पण असतात. परंतु मित्रांनो त्याची जी कॉस्ट असते ती अगदी म्हणजे भरपूरच महाग असे तिथे हे मसाले आहेत किंवा मिरची वगैरे मिळते. तर तिथला देखील मी घेणं टाळतो. तर यामध्ये मी आणखीन एक प्रश्न ॲड करतो की आमच्या ज्या मसाल्याची जी कॉस्ट आहे ती किती आहे. तर आपल्याकडे मित्रांनो घाटी मसाला आहे तो 600 रुपये किलोनी मिळतो आणि मालवणी मसाला जो आहे तो 700 रुपये किलोनी मिळतो. प्लस तुमचे कुरिअरचे जे चार्जेस आहेत ते 1 किलो मागे तुम्हाला 30 रुपये किंवा 40 रुपये हे द्यावे लागतात. तर पुढचा प्रश्न असा आहे की आम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही तो कमी तिखट किंवा जास्त तिखटमध्ये अशा प्रकारे बनवून देऊ शकता का. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही जर आमचे रेग्युलर ऑलरेडी कस्टमर असाल तर तुम्हाला देखील ठाऊक असेल. तर जसा तुम्हाला मसाला हवा असेल म्हणजे जर कमी तिखट हवा असेल तर कमी तिखट किंवा तुम्हाला जर जास्त कलरसाठी हवा असेल तर जास्त कलरसाठी देखील तुम्हाला जसा मसाला हवा असेल तसा आम्ही त्या प्रकारे मिरची पावडरचे जे काही प्रमाण आहे ते कमी अधिक करून नक्कीच बनवून देऊ शकतो. आणि मित्रांनो आमचा हा जो घाटी मसाला आहे आणि मालवणी मसाला आहे तो आम्ही आता ज्या लोकेशनवरती राहतो ठाण्यामध्ये लुईसवाडीला आम्ही राहतो तर तिथल्या बरेचसे असे हॉटेल्स आहेत तर त्या हॉटेल्समध्ये देखील आमचा मसाला आहे तो जातो. त्या हॉटेलची नावं नाही घेऊ शकत मी. तसेच इथली जी काही दुकानं आहेत बरेचसे जी किराणा मालांची दुकानं असतात तर त्या दुकानांमध्ये देखील आमचे जे मसाले आहेत ते उपलब्ध आहेत. तर तिथून देखील तुम्ही हा मसाला परचेस करू शकता किंवा तुम्हाला मी खालती जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे माझा स्वतःचा नंबर आहे तो तर त्यावरती देखील तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून हा जो मसाला आहे तो ऑर्डर करू शकता. तर हे बघा मित्रांनो तर हा जो घाटी मसाला आहे मित्रांनो यामध्ये आम्ही 32पेक्षा जास्त प्रकारचे घटक वापरतो. त्यामध्ये 25पेक्षा जास्त नुसते खडे मसाले असतात आणि इतर जे काय आपलं खोबरं किंवा कोथिंबीर मीठ जे काय साहित्य असतं ते सगळे मिळून 32पेक्षा जास्त घटक होतात. तर मित्रांनो इतकं सगळं साहित्य वापरून मला तरी असं वाटत नाही की कोणी अशा प्रकारचा घाटी मसाला विकत असेल. हा जो मसाला आहे मित्रांनो तो 600 रुपये किलोनी तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला दुसरा जो मसाला दाखवतो तो म्हणजे हा आपला मालवणी मसाला. तर मालवणी मसाला जो आहे तो 700 रुपये किलोनी आमच्याकडे मिळतो.
हा एवढा महाग का? तर मालवणी मसाला जो असतो ना मित्रांनो, तो एक प्रकारचा ड्राय मसाला असतो, ज्यामध्ये आपल्याला कोणताही कांदा खोबरं वगैरे असं काही टाकायचं नसतं. फक्त यामध्ये मिरची पावडर येते आणि आपला जो गरम मसाला असतो तो येतो. त्यामध्ये गरम मसाल्याचं जे प्रमाण असतं ते खूप असतं. मिरची पावडर जे आम्ही वापरतो ते थोडंसं कमी वापरतो. तर त्यामुळे हा जो मसाला आहे तो 700 रुपये किलो या दराने मिळतो. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अजून देखील अशी शंका असेल की मी तुम्हाला आधी पेमेंट दिलं तर मग तुम्हाला हा मसाला आहे तो पोहोचेल की नाही. तर मित्रांनो, एक गोष्ट मी इथे सांगू इच्छितो की माझ्याकडे जे मसाल्याच्या ऑर्डर्स येतात त्या भरपूर प्रमाणामध्ये असतात. आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की या प्रत्येक व्हिडिओच्या खालती मी माझ्या घराचं लोकेशन टाकतो, जिथून आम्ही हे जे मसाले आहे ते कुरिअर करतो. तर त्यामुळे तुम्हाला कोणताही स्ट्रेस घ्यायची गरज नाही किंवा कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला हा जो मसाला आहे तो 100% तुमच्या घरी नक्की पोहोचणार. आता कधी कधी काय होतं, म्हणजे असं बरेच वेळा झालेलं आहे, जेव्हा मी सुरुवातीला आहे ना कस्टमर्स मला स्वतः रिक्वेस्ट करायचे की पहिले आम्हाला मसाला पोचू देत, मग मी तुम्हाला मसाल्याचं जे काय ते पेमेंट तुम्हाला नक्की करेन. परंतु मित्रांनो, 1-2 वेळा ना असं देखील झालं आहे की मसाले पोचल्याच्या नंतर आहेत ना कस्टमर फोन उचलायला देखील मागत नाहीत किंवा मग ते पेमेंट देखील करत नाहीत. त्यामुळे आहे ना मी स्ट्रिक्टली असंच केलं आहे की तुम्हाला आधी पेमेंट करावंच लागेल जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर, आणि त्यानंतर मग तुमचा जो मसाला आहे तो अगदी डिस्पॅच केला जाईल. तर मी तसे ह्याच्यापेक्षा जास्त जे ऑर्डर्स आहेत ते आम्हाला ऑफलाईन पद्धतीने येतात, म्हणजे लोक स्वतः इथे येतात. त्याचे मी काही तुम्हाला फोटो देखील या व्हिडिओमध्ये शेवटी टाकेन किंवा स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असतील. त्याचे फोटो देखील तुम्ही पाहू शकता. आमच्या मसाल्याविषयीचे जे काय लोकांनी दिलेले जे काही फीडबॅक्स आहेत ते फीडबॅक मी रेग्युलरली आपल्या यूट्यूब चॅनलवरती कम्युनिटी पोस्टमध्ये नक्कीच टाकत असतो. तुम्हाला जर मित्रांनो आमचे जे काही मसाले आहेत ते जर ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला माझा जो नंबर आहे 9137771098, माझं नाव प्रमोद पाटील आहे, आणि त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि हे जे मसाले आहेत ते अगदी घरपोच मिळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी व्हिडिओ आहे ती भरपूर लोकांना शेअर करा, किंवा कारण मित्रांनो एखादा मराठी माणूस जर असेल तो छोटा मोठा जर व्यवसाय करायचा प्रयत्न करतो आहे तर नक्की तुम्ही त्याला व्हिडिओ शेअर करून सपोर्ट करा. ही व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या फेसबुक चॅनलला लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आणखीन काय काय बरंच असतं ते सगळं करा. चला तर मग मंडळी, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या भरपूर साऱ्या रेसिपीज घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.